उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवलीत उड्डाण पुलाखाली गेल्या काही महिन्यांपासून ट्रक, डंपर, टेम्पो कार अशी अवजड वाहनं अनधिकृत पार्किंग करण्यात आली आहे। त्यातील पार्क केलेला एक डंपर शुक्रवारी चोरीला गेलाय। आता कणकवली पोलीस सतर्क झालेत, पण या अनधिकृत पार्किंगला जबाबदार कोण असाच प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय। कणकवली शहरामध्ये उड्डाण पुलाखाली जो आहे तो उड्डाण पुलाखाली स्टेट बँकपासून ते नडवे नाक्यापर्यंत या उड्डाण पुलाखाली हे विविध कार असतील, डंपर असतील किंवा अवजड वाहनं असतील यांचे पार्किंग केलेले आहे। या पार्किंगला नेमकं जबाबदार कोण असा आता प्रश्न पडला आहे। कारण 2 दिवसापूर्वी येथून आपण याच परिसरातून एक डंपर चोरीला गेला होता आणि त्या डंपर चोरीला गेल्यानंतर पोलिसांची तारांबळ उडाली। पोलिसांनी हा डंपर शोधाशोधीचे प्रयत्न चालू आहेत, पण अजूनपर्यंत तो डंपर मिळाला नाही। पण हे जे पार्किंग आहे, जे अवैधरित्या इथे पार्किंग आहे, ह्या पार्किंगला नेमकं जबाबदार कोण असाच एक प्रश्न विचारला जात आहे सगळ्यांकडून। कारण महामार्ग प्राधिकरणाकडून 16 ऑगस्टच्या दिवशीपर्यंत एक डेडलाईन देण्यात आली होती की लवकरात लवकर हे जे पार्किंग आहे ते इथून काढावे, जे गाडी आहेत ते इथून काढाव्यात, अन्यथा कारवाई केली जाईल अशा सूचना करण्यात आल्या होत्या। जनजागृती करून अनाउन्समेंट देखील करण्यात आलं होतं। त्यानंतर काही दिवसातच एक डंपर येथून चोरीला गेला आणि हा रात्री 11 सुमारे डंपर चोरीला गेला, पण अजूनपर्यंत या डंपरचा कुठे पत्ता लागला नाही आणि तो डंपर चोरीला गेल्यानंतर पोलिसांची धावपळ उडाली। पोलिसांनी याची शोधाशोध घेण्याचा प्रयत्न केला। तो डंपर कोल्हापूरच्या दिशेने गेला आहे असं देखील समजलं, पण याच अनुषंगाने पोलिसांनी एक आवाहन केलं आहे की जर समजा अवैध कुठे पार्किंग असेल तर ते पार्किंग लवकरात लवकर वरिष्ठांच्या आदेशानुसार हटवण्यात येईल असं एक सूचना केलेल्या आहेत। तसेच सर्व्हिस रस्त्यावर देखील जर पार्किंगला म्हणजे जर जागा नसेल पार्किंग उभं केलं, पार्किंगला गाडी उभी केलं तर त्यांच्यावर कारवाई होणार असे देखील सूचना केलेल्या आहेत। त्यामुळे ह्या जो उड्डाण पुलाखाली जे अवैधरित्या होणारे पार्किंग आहे त्याला नेमकं जबाबदार कोण हाच एक आता प्रश्न समस्त कणकवलीकरांना पडलेला आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश कुटडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।